हाय गुड मॉर्निंग स्टुडंट. प्रिव्हियस व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण डिफरन्शिएशनचे इम्पॉर्टंट फॉर्म्युले सगळेच्या सगळे लर्न केले होते आणि ते तुम्हाला बाय हार्ट प्रिपेअर करायचे सांगितले होते. ते तुम्ही प्रिपेअर केले असतीलच. आणि समोर आपण आता आज डिफरन्शिएशनचे जे रूल्स असतात बेसिक, की जे ॲडिशन असेल तर डिफरन्शिएशन कसं वर्क करेल, किंवा सम असेल तर डिफरन्शिएशन कसा वर्क करतो, डिफरन्स कोशंट आणि प्रोडक्ट आणि कोशंट हे जर असतील तर आपण डिफरन्शिएशनचे रूल कसे अप्लाय करणार आहे. त्यामध्ये फर्स्ट रूल येतो सम रूल, किंवा आपण त्याला ॲडिशन रूल म्हणतो. तर फर्स्ट ऑफ ऑल, इफ यू अँड व्ही आर डिफरन्शिएबल फंक्शन्स ऑफ एक्स, म्हणजे यू आणि व्ही हे कोणतेही दोन फंक्शन्स असतील की त्यांचा डेरिव्हेटिव्ह, डिफरन्शिएबल फंक्शन म्हणजे काय, ज्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला घेता येतो किंवा काढता येतो त्या टाईपच्या फंक्शनला म्हणायचं डिफरन्शिएबल फंक्शन्स. म्हणजे यू आणि व्ही या दोन फंक्शन्सला जर आपण डिफरन्शिएट करू शकू किंवा डेरिव्हेटिव्ह काढत असू विथ रिस्पेक्ट टू द फंक्शन एक्स, देन सम रूल किंवा सम कशी असणार आहे, किंवा सम असताना डेरिव्हेटिव्ह कसं वर्क करतो. फर्स्ट रूल इज दॅट इज सम रूल. सममध्ये काय करायचं पहा, जर समजा यू आणि व्ही या दोन फंक्शनची ॲडिशन असेल तर तुम्हाला काय करायचं की या प्रत्येक फंक्शनला हा डेरिव्हेटिव्हचा जो ऑपरेटर आहे किंवा हा डी डी एक्स जो ऑपरेटर आहे तो प्रत्येकाला सेपरेट करायचा, म्हणजे वेगळं करायचं. म्हणजेच तो असा दिसला असता डी डी एक्स ऑफ इट इज डी यू बाय डी एक्स प्लस इट इज डी व्ही बाय डी एक्स. म्हणजे आपण काय केलं या ठिकाणी की यू या फंक्शनला डेरिव्हेटिव्ह सेपरेट केला, नंतर व्ही या फंक्शनला डेरिव्हेटिव्ह सेपरेट केला. दोघांना डेरिव्हेटिव्ह सेपरेट केल्यामुळे आता तुम्ही काय करू शकता, यूला वेगळं डिफरन्शिएट करू शकता आणि व्हीला डिफरन्शिएट करू शकता. असं नाही की तुम्ही दोनच फंक्शनची ॲडिशन असेल तर, तीन फंक्शनची ॲडिशन असेल तरीसुद्धा चालतं. तिघांनाही तुम्ही डेरिव्हेटिव्ह सेपरेट करू शकता. चार फंक्शन असतील तर चौघांना तुम्ही डेरिव्हेटिव्ह सेपरेट करू शकता, अशा पद्धतीने. त्यानंतर सेकंड जो रूल येतो तो येतो डिफरन्सचा. डिफरन्स म्हणजे सबट्रॅक्शन, त्याला सबट्रॅक्शन रूल जरी म्हटलं तरी चालते. इट इज डिफरन्स. ओके, तर डिफरन्स कसा असेल किंवा त्यांची सबट्रॅक्शन, जर समजा दोन फंक्शन यू आणि व्ही यांची आता सबट्रॅक्शन आहे. ओके, डिफरन्स रूल, डिफरन्समध्ये डी डी एक्स ऑफ यू मायनस व्ही म्हणजेच दोघांची सबट्रॅक्शन असेल तर सेम जसं ॲडिशनमध्ये आपण दोघांनाही डी एक्स हा सेपरेट केला होता ऑपरेटर, सेम टाईपमध्ये या ठिकाणी सुद्धा तुम्ही दोघांनाही हा ऑपरेटर सेपरेट करू शकता. इट इज डी यू बाय डी एक्स मायनस डी व्ही बाय डी एक्स. डी डी एक्स ऑफ यू मायनस व्ही किती, डेरिव्हेटिव्ह ऑफ यू विथ रिस्पेक्ट टू एक्स मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही विथ रिस्पेक्ट टू एक्स. आणि मग आता या यूचा डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करा, नंतर व्हीचा डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करा. ओके, दिस वॉज द डिफरन्स. त्यानंतर येतो प्रोडक्ट रूल. प्रोडक्ट किंवा आपण त्याला मल्टिप्लिकेशन म्हणतो, मल्टिप्लिकेशन रूल जरी म्हटलं तर चालतं. प्रोडक्टमध्ये कसं असणार आहे पहा, हा फॉर्म्युला येतो प्रोडक्टसाठी. इट इज डी डी एक्स ऑफ यू इंटू व्ही. यू इंटू व्ही म्हणजे मल्टिप्लिकेशन आहे. ओके, तर हा काय करतो आपण अशा पद्धतीने, जे फर्स्ट फंक्शन असतं ते ॲज इट इज डी डी एक्स ऑफ यू इंटू व्ही. फर्स्ट ऑफ ऑल काय करायचं, नाव द प्रोडक्ट रूल. प्रोडक्ट रूलमध्ये काय करणार आहे की डेरिव्हेटिव्ह ऑफ यू इंटू व्ही किंवा डेरिव्हेटिव्ह ऑफ प्रोडक्ट. डेरिव्हेटिव्ह ऑफ प्रोडक्ट कसा, तर फर्स्ट फंक्शन हे आपण सेम ठेवणार किंवा जसंच्या तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा, म्हणजे त्याला डिफरन्शिएट करायचं. नंतर सेकंड स्टेपमध्ये काय करायचं, हे यू आणि व्ही इंटरचेंज करायचे. म्हणजेच काय, व्ही फंक्शन जसंच्या तसंच ठेवायचं आणि यूचा डेरिव्हेटिव्ह काढायचं. ओके, इट इज डी यू बाय डी एक्स या फॉर्ममध्ये. म्हणजेच डी डी एक्स ऑफ यू इंटू व्ही इज इक्वल्स टू यू इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही प्लस व्ही इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स. सॉरी, डी डी एक्स ऑफ यू इंटू व्ही किती, यू इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही प्लस व्ही इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ यू, असंही वाचलं तरी सुद्धा चालते. ओके, दिस इज नथिंग बट द प्रोडक्ट रूल. हा रूल प्रोडक्ट रूलमध्ये काय करणार, डेरिव्हेटिव्ह ऑफ यू इंटू व्ही. तर काय करायचं, यामध्ये पहिलं फंक्शन यू जसंच्या तसंच ठेवायचं आणि व्हीचा डेरिव्हेटिव्ह काढायचा, म्हणजे डी व्ही बाय डी एक्स प्लस नंतर काय करणार, सेकंड फंक्शन म्हणजे व्ही हा जसाच्या तसंच ठेवा आणि जे दुसरं फंक्शन आहे यू त्याचा डेरिव्हेटिव्ह काढा, म्हणजे डी यू बाय डी एक्स. ओके, तर आपण त्याला असे वाचतो की फर्स्ट फंक्शन, ओके, फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. म्हणजे पहिल्या वेळेस काय करायचं, पहिलं फंक्शन जेही दिसेल त्याला तुम्ही कॉन्स्टंट ठेवा किंवा जसंच्या तसंच ठेवा आणि दुसऱ्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह कॅल्क्युलेट करा. सिमिलरली नेक्स्ट टाइम काय करायचं, जे सेकंड फंक्शन असतं त्याला जसंच्या तसंच ठेवा आणि नंतर पहिल्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह कॅल्क्युलेट करा. असंही केलं तरी सुद्धा चालते. पण आता याच रूलवरून एक परत रूल तयार होतो, दॅट इज कॉल्ड ॲज कॉन्स्टंट मल्टिपल रूल, किंवा त्याला आपण कॉन्स्टंट मल्टिपल किंवा स्केलार मल्टिपल सुद्धा सिंपल असतं. तो यावरूनच तयार होतो, डी डी एक्स ऑफ यू इंटू व्ही वरून. तर मी या ठिकाणी लिहितो डी डी एक्स ऑफ इट इज के इंटू यू
जर आपण हा आत्ताचा रूल अप्लाय केलाच तर आत्ताच्याच प्रोडक्ट रूलनुसार जर याला सॉल्व केलं तर याचा डेरिव्हेटिव्ह असा होतो, चेक करू की के रिमेन्स ॲज इट इज, म्हणजे पहिलं फंक्शन जसंच्या तसंच इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दुसरं फंक्शन म्हणजेच यू प्लस दुसरं फंक्शन ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन दॅट इज के. आणि सगळ्यांना माहिती आहे की दॅट के इज कॉन्स्टंट. समोर मी लिहितो के इज इक्वल्स टू कॉन्स्टंट. जर हा के कॉन्स्टंट असेल तर आपण डेरिव्हेटिव्हमध्ये सगळ्यात आधी पहिलाच फॉर्म्युला सांगितला होता की कॉन्स्टंट फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह हा नेहमी करता 0 येतो, म्हणजे डी के बाय डी एक्स इज इक्वल्स टू किती, 0. तर मग डी के बाय अपॉन डी एक्स जर 0 येत असतो तर मग याला आपण यू इंटू 0 म्हणू, आणि यू इंटू 0 हा नेहमी करता 0च येतो. म्हणजेच ही टर्म सगळीच्या सगळी काय झाली, 0 झाली, म्हणजेच व्हॅनिश झाली. मॅथमध्ये 0 होणे म्हणजेच व्हॅनिश होणे असं म्हणतात. मग आता ही टर्म पूर्णच्या पूर्ण 0 झाली, म्हणजे उरलंच काय, डी डी एक्स ऑफ के इंटू यू इज इक्वल्स टू के इंटू डी यू बाय डी एक्स. दिस इज कॉल्ड एज द कॉन्स्टंट रूल और कॉन्स्टंट मल्टिपल रूल. ओके, वेअर के इज इक्वल्स टू, मी कॉमा करून लिहितो, इट इज कॉन्स्टंट. कॉन्स्टंट आता आपण मॅथमध्ये सांगितलं कॉन्स्टंट म्हणजे सहसा मॅक्झिमम संख्याच येतात. तर या ठिकाणी आपण कॉन्स्टंट फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह कसे काढणार. लेट अस सपोज दॅट जर असं असेल 2 टाइम्स साइन एक्स असेल. ओके, तर फॉर्म्युलाच्या म्हणण्यानुसार के म्हणजेच हा 2 झाला, सध्या तो कॉन्स्टंट आहे. तर मी काय करतो, हा 2 बाहेर घेतो आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स घेतो. तर डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स किती माहिती आहे सर्वांना, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स आत्ताच सांगितलं किती, कॉस एक्स. म्हणजे या 2चा डेरिव्हेटिव्ह घेत बसायची गरज नाही आहे, डायरेक्टली तो जो कॉन्स्टंट असतो तो साईडला घ्यायचा आणि त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह लिहायचा. तर फंक्शन कोणतं होतं, साइन एक्स. सिमिलरली दुसरं एखादं एक्झाम्पल घेऊ. तर हा 2 कॉन्स्टंट आलेला आहे, कॉन्स्टंट आहे म्हणजेच तो इट इज आउटसाईड डेरिव्हेटिव्हच्या बाहेर येईल, आणि यू म्हणजेच हे फंक्शन, तर यू म्हणजे हे फंक्शन म्हणजेच इट इज एक्स स्क्वेअर. आता फॉर्म्युले जर लर्न केले तर सांगितलं होतं की एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह हा नेहमी करता 2x येतो, आणि 2 इंटू 2 इट गिव्ज अस 4x. ओके, हे होतं कॉन्स्टंट मल्टिपलवाला रूल. सिमिलरली आता आपण काय करणार, कोशंट रूल. कोशंट रूल म्हणजेच डिव्हिजन रूल, लास्ट आणि शेवटचा जो येतो तो येतो कोशंट रूल. ओके, कोशंट रूलमध्ये जर 2 फंक्शनचं डिव्हिजन असेल तर ते असं असतं, डी डी एक्स ऑफ यू डिवायडेड बाय व्ही चा रूल. ओके, यू डिवायडेड बाय व्ही किती, तर असा असतो तो व्ही इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ यू मायनस यू इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही डिवायडेड बाय व्ही स्क्वेअर, अँड प्रोव्हाइडेड दॅट व्ही इज नॉन झिरो, म्हणजे व्हीची किंमत कधीच झिरो नसायला पाहिजे. जर असं झालं तर ते एक्झिस्ट होत नसतं. एक्झिस्ट न होणे म्हणजेच काय, त्याचा आन्सर हे नेहमी करता इन्फिनिटी येतो. ओके, की जे वेल डिफाईन नसतं. तर हा झाला शेवटचा कोशंट रूल. तुम्हाला ते 19 फॉर्म्युले तर बाय हार्ट प्रिपेअर करायचे, सोबत हे सम, डिफरन्स, प्रोडक्ट, कॉन्स्टंट अँड कोशंट रूल, हे सगळेच्या सगळे रूलसुद्धा तुम्हाला बाय हार्ट प्रिपेअरच करायचे. कोशंटसाठी 6वा रूल जर घेतला आपण तर इट इज डी डी एक्स ऑफ के डिवायडेड बाय व्ही जर असेल, आणि त्यामधला हा के हा कॉन्स्टंट आहे, तर याचा जो डेरिव्हेटिव्ह येतो तो येतो मायनस के अपॉन व्ही स्क्वेअर. त्याला तुम्ही हा फॉर्म्युला अप्लाय करू शकता. ओके, के इज फर्स्ट फंक्शन अँड दिस व्ही इज सेकंड फंक्शन, असं अप्लाय केलं तर तुम्हाला तो भेटून जातो. ओके, फर्स्ट एक्झाम्पल, स्टार्टला क्वेश्चन असा विचारतात, डिफरन्शिएट द फॉलोइंग फंक्शन्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. म्हणजे जे दिलेले फंक्शन आहेत त्यांचा डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करा, पण कोणत्या व्हेरिएबलसोबत, विथ रिस्पेक्ट टू एक्स सोबत. आणि हे जे फंक्शन असतात ते सुद्धा एक्स या व्हेरिएबलमध्येच दिलेले असायला पाहिजे. ओके, म्हणून जे पहिलं एक्झाम्पल आहे ते मी सॉल्व करून देतो. फर्स्ट एक्झाम्पल अशा पद्धतीने सॉल्व करायचं, लक्ष द्या. ओके, लेट अस सपोज दॅट जेही दिलेलं फंक्शन असतं त्याला आपण वायने डिनोट करणार. ओके, वायला नेहमी करता फंक्शन म्हणतात. वाय इज इक्वल्स टू काय दिलेलं आहे, साइन एक्स प्लस लॉग एक्स. त्यानंतर आपण खाली असं लिहिणार, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. नेहमी करता हे वाक्य असतंच, कुठेही असो डिफरन्शिएट करताना आधी असं लिहायचं असतं की कोणत्या व्हेरिएबलसोबत आपण डिफरन्शिएट करतोय. ओके, जर साइन आणि कॉस हे एक्स या व्हेरिएबलचे फंक्शन असतील तर एक्ससोबतच तुम्हाला डिफरन्शिएट करायचे. ओके, तर डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड्स. तर दोन्ही साईडला आपण डिफरन्शिएट करणार आहे, म्हणजेच दोन्ही साईडला आपल्याला हा ऑपरेटर, कोणता ऑपरेटर, डी डी एक्स, हा दोन्ही साईडला द्यायचा. म्हणजे डावी साईड विल डी वाय बाय डी एक्स, दॅट इज इक्वल्स टू इट इज डी डी एक्स ऑफ काय झालं आहे, साइन एक्स प्लस लॉग एक्स. मी आत्ताच रूल समजावून सांगितलेला आहे, इट इज नथिंग बट द ॲडिशन ऑफ 2 फंक्शन और सम ऑफ 2 फंक्शन. म्हणजे आता आपला होईल सम रूल. सम रूल काय होता आपल्याकडे, सम रूल असा होता, डी डी एक्स ऑफ यू प्लस व्ही किती, डी यू बाय डी एक्स प्लस
dv/dx. म्हणजे पहिल्या फंक्शनला डेरिव्हेटिव्ह ऑपरेटर सेपरेट करा प्लस दुसऱ्या फंक्शनला डेरिव्हेटिव्ह ऑपरेटर सेपरेट करा. म्हणजेच हे असं होईल, इट इज ddx ऑफ पहिलं फंक्शन कोण आहे साइन एक्स, म्हणून या ठिकाणी काय साइन एक्सला हा डेरिव्हेटिव्ह सेपरेट होईल प्लस दुसरं फंक्शन कोणतं आहे लॉग एक्स, तर हा लॉग एक्सला डेरिव्हेटिव्ह सेपरेट होईल. पण बिफोर दॅट तुम्हाला फॉर्म्युले माहीत पाहिजे किंवा फॉर्म्युले प्रिपेअर पाहिजे. फॉर्म्युले प्रिपेअर केले असतील तर डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स तुम्ही लगेच सांगू शकता किती असतो, इट इज वी नो दॅट कॉस एक्स. अँड सगळ्यांना माहिती आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स किती लिहून दिलेला आहे, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स इज ऑलवेज 1/x. हां, जर बेस दिला नसेल तर लक्षात ठेवा, जर असं लिहिलं असेल तर त्याचा नेहमी करता समजून घ्यायचं की बेस हा ईच असतो आणि त्याला आपण नॅचरल लॉग म्हणतो आणि नॅचरल लॉगचाच तुम्हाला डेरिव्हेटिव्ह लिहायचा आहे, दॅट इज 1/x. हे होतं फर्स्ट एक्झाम्पल. आता आपण सेकंड एक्झाम्पलच्याकडे जाऊ. तर सेकंड एक्झाम्पलमध्येच आता सबट्रॅक्शन आलेले, तर त्या ठिकाणी तुम्हाला सबट्रॅक्शन रूल अप्लाय करायचा आहे. तर सेकंड एक्झाम्पल या ठिकाणी घेतो. इट इज एक्झाम्पल नंबर 2, दॅट इज लेट. परत एकदा मांडणी सेम त्या पद्धतीने करा. जेही फंक्शन दिलेलं त्याला वाय वगैरे नाव द्या किंवा डायरेक्टली डिफरन्शिएट केले तर चालते. लेट अस सपोज दॅट वाय इज इक्वल्स टू काय फंक्शन एक्स रेस टू द पॉवर 5 मायनस 5 रेस टू द पॉवर एक्स, एक्स रेस टू द पॉवर 5 मायनस 5 रेस टू द पॉवर एक्स. आणि फंक्शन ओळखणेसुद्धा महत्त्वाचं. हे फर्स्ट फंक्शन, हे सेकंड फंक्शन आणि दोघांच्यामध्ये डिफरन्स किंवा सबट्रॅक्शन आलेले आहेत. तर मग आपण काय करायला पाहिजे, सबट्रॅक्शनचा रूल अप्लाय करायला पाहिजे. सबट्रॅक्शनचा रूल कसा अप्लाय होईल, तर तेच सॉल्व करण्यासाठी अगेन आपलं फर्स्ट स्टेटमेंट ॲज इट इज डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड. दोन्ही साईडला एक्ससोबत आपल्याला डिफरन्शिएट करायचंच आहे. ओके, दोन्ही साईडला एक्ससोबत आपण डिफरन्शिएट करू. तर काय होईल, ही साईड इट इज dy/dx, त्याला ऑपरेटर अप्लाय होईल. परत इट इज ddx ऑफ पहिल्याला ऑपरेटर अप्लाय झाला किती, सगळ्यांना ऑपरेटर अप्लाय करून घेऊ आधी. एक्स रेस टू द पॉवर 5 मायनस 5 रेस टू द पॉवर एक्स, दोन्ही साईडला ddx आला असता. दोन्ही साईडला ddx आल्यानंतर हा डेरिव्हेटिव्ह माहीत आहे डिफरन्समध्ये पण काय होतं, जसं ॲडिशनमध्ये हा डेरिव्हेटिव्ह दोघांना सेपरेट होतो तसा डिफरन्समध्ये पण तो दोघांना सेपरेट होतो. म्हणजेच कसं ddx ऑफ एक्स रेस टू द पॉवर 5 ओके मायनस ddx ऑफ 5 रेस टू द पॉवर एक्स. यांचे डेरिव्हेटिव्ह आपण कसे कॅल्क्युलेट करायचे ऑलरेडी एक्सप्लेन केलेलंच आहे. तर त्यामध्ये ddx ऑफ एक्स रेस टू द पॉवर 5 कोणत्या फॉर्म्युलाने सॉल्व करायचं सांगितलं होतं की ddx ऑफ एक्स रेस टू द पॉवर n, आठवत असेल सर्वांना तर तो कोणता पॉवर फंक्शनवाला फॉर्म्युला. पॉवर फंक्शनवाल्या फॉर्म्युल्यामध्ये असं सांगितलं होतं n इंटू एक्स रेस टू द पॉवर n-1, म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स एन एन एक्स रेस टू द पॉवर n-1. सेम हे पण तसंच आहे, एक्स रेस टू द पॉवर n सारखं आहे. म्हणजे मी याचा डेरिव्हेटिव्ह लिहितो, इट इज 5 इंटू एक्स रेस टू द पॉवर 5-1 मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 5 रेस टू द पॉवर एक्स. हे कोणत्या टाईपचं फंक्शन येतं हे ओळखणे महत्त्वाचं आहे. जर या फंक्शनचा विचार केला आपण तर ते फंक्शन असं दिसतं ए रेस टू द पॉवर एक्स सारखं. आणि ए रेस टू द पॉवर एक्सचा जो डेरिव्हेटिव्ह होता तो आपण असं सांगितला होता की ए रेस टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह नेहमी करता येतो ए रेस टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए. तर आपण हा फॉर्म्युला अप्लाय करू शकतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू द पॉवर एक्स इज ऑलवेज ए रेस टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए. तर तो किती, तर ए न येता या एच्या ऐवजी किती 5 आलेले आहेत. मग आपण त्या फॉर्ममध्ये लिहू, इट इज 5 रेस टू द पॉवर एक्स इंटू इट इज लॉग 5. ओके, अँड ॲट लास्ट 5 इंटू एक्स रेस टू द पॉवर 5-1 किती 4. ओके, minus 5 raised to the power x into this log 5 remains as it is. This is nothing but the dy/dx. The example number 3 solution. Okay, now the solution of example number 3, that is let us suppose that जे फंक्शन दिलेलं आहे किंवा प्रॉब्लेम दिलेलं त्याला आपण नाव डिनोट करणार y ने आणि इट इज cos x मायनस a raised to the power x. आता काय करू आपण, cos x मायनस ए रेस टू द पॉवर एक्स इट इज द डिफरन्स. मग डिफरन्स असेल तर रूल सांगितलेला आहे. अगेन आपलं ते नेहमी करतं काय करायचं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स हे कंटिन्यू येतच राहणार आहे. ते वाक्य आपण घेत जाणार. समजा इट इज डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड असं शॉर्टकटमध्ये आपण लिहितोच. देअरफॉर इट इज dy/dx इज इक्वल्स टू काय झालं असतं डेरिव्हेटिव्ह, तर बिफोर दॅट मी त्याला असं सेपरेट करतो, इट इज ddx ऑफ cos x मायनस
ए रेस टू द पॉवर एक्स. परत आता डिफरन्स आहे किंवा सबट्रॅक्शन आहे. सबट्रॅक्शन काय सांगते की तुम्ही प्रत्येकाला डेरिव्हेटिव्ह सेपरेट करू शकता किंवा तो ऑपरेटर प्रत्येकाला वेगळा करू शकता. म्हणजेच काय झालं असतं, डी डी एक्स ऑफ हा मिळाला असता कॉस एक्स मायनस डी डी एक्स ऑफ हा मिळाला असता ए रेस टू द पॉवर एक्स. समोर आलो तर डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स किती, डेल्टा ऑफ कॉस एक्स येतो नेहमी करता इट इज मायनस साइन एक्स मायनस ए रेस टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह ऑलरेडी फॉर्म्युला लिहिलेला आहे किंवा नोट डाऊन केला असेल, ए रेस टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए. दिस इज द फॉर्म्युला ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ cos and derivative of a raised to the power x, and this is the final answer, that is dy by dx is equals to like this. हे होतं आन्सर त्याचं. आणि अजून एक स्टेप पुढे मायनस मायनस साईन सारखं दिसतं, तुम्ही त्याला आउटसाईड घेतलं तरी चालेल. इट इज साइन एक्स प्लस ए रेस टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए. ओके, ही एक स्टेप वाढवली तरी सुद्धा काही हरकत नाही. दिस वॉज द नेक्स्ट एक्झाम्पल 4. इट इज लेट y इक्वल्स टू किती दिलेला आहे, 2 रेस टू द पॉवर एक्स प्लस एक्स रेस टू द पॉवर 3/2 मायनस सेक एक्स. या एक्झाम्पलला सुद्धा तेच, अगेन आपल्याला डेरिव्हेटिव्ह कॅल्क्युलेट करायचा आहे किंवा डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. परत एकदा मी त्याला डिफरन्शिएट करतो विथ रिस्पेक्ट टू एक्स. तीच मेथड इज डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड. दोन्ही साईडला त्याचे डेरिव्हेटिव्ह कॅल्क्युलेट करा. जर दोन्ही साईडला डेरिव्हेटिव्ह घेतलंच तर हा किती डी वाय बाय डी एक्स या साईडला लिहितो मी. त्यानंतर इट इज डी डी एक्स ऑफ सेम फॉर्ममध्ये पूर्ण फंक्शन लिहितो, 2 रेस टू द पॉवर एक्स प्लस एक्स रेस टू द पॉवर 3/2 मायनस इट इज सेक एक्स. ओके, आफ्टर दिस हे ॲडिशन आणि सबट्रॅक्शन एकत्र आलेले आहे. मग ॲडिशन सबट्रॅक्शन एकत्र आले तरी ॲडिशनवरूनच सबट्रॅक्शन घेता येते. म्हणजेच आपण काय करणार, परत एकदा हा डेरिव्हेटिव्ह प्रत्येक फंक्शनला सेपरेट करा. मग प्रत्येक फंक्शनला सेपरेट करायचा आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह लिहायचा. इट इज डी डी एक्स ऑफ 2 रेस टू द पॉवर एक्स प्लस एक्स रेस टू द पॉवर 3/2 सॉरी डी डी एक्स ऑफ 2 रेस टू द पॉवर एक्स प्लस मी डेरिव्हेटिव्ह पहिल्या फंक्शनला सेपरेट केला. आता डेरिव्हेटिव्ह आपण दुसऱ्या टर्म्सला किंवा फंक्शनला सेपरेट करू शकतो. इट इज डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू द पॉवर 3/2. ओके, प्लस नंतर येतो मायनस इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन परत एकदा मी या सेक एक्सला सुद्धा डेरिव्हेटिव्ह सेपरेट करतो, त्याला डेरिव्हेटिव्ह सेपरेट केला. ओके, तर आता यांचे फॉर्म्युले तुम्हाला रिमेंबर व्हायला पाहिजे. फर्स्ट ऑफ ऑल 2 रेस टू द पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह आपण लिहिणार या फॉर्म्युलेनुसार. इट इज डी डी एक्स ऑफ ए रेस टू द पॉवर एक्स. काय होतं, एक्सपोनेन्शियल फंक्शन. एक्सपोनेन्शियल फंक्शन माहीत पाहिजे किती, ए रेस टू द पॉवर एक्स इंटू लॉग ऑफ ए. ओके, ए रेस टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए हा त्याचा डेरिव्हेटिव्ह येतो. आफ्टर दॅट एक्स रेस टू द पॉवर 3/2 इज द पॉवर फंक्शन. मग आता हे पॉवर फंक्शन आहे म्हणजेच काय, डी डी एक्स ऑफ एक्स रेस टू द पॉवर एन. काय होता फॉर्म्युला एक्स रेस टू द पॉवर एन साठी, इट इज एन एक्स रेस टू द पॉवर एन मायनस 1. ओके, एकेकाची कंपॅरिझन केली. 2 रेस टू द पॉवर एक्स हा ए रेस टू द पॉवर एक्स सारखा आहे म्हणून ए रेस टू द पॉवर एक्स इंटू लॉग ए अप्लाय होईल. फक्त एची जागा तुम्हाला 2ला द्यायची. मीन्स दिस गिव्ज अस 2 रेस टू द पॉवर एक्स इंटू इट इज लॉग 2 प्लस सेकंड काय येतो एक्स रेस टू द पॉवर 3/2. एक्स रेस टू द पॉवर 3/2 हा पॉवर फंक्शन सारखा आहे म्हणून याचा फॉर्म्युला येतो 3/2 इंटू एक्स रेस टू द पॉवर 3/2 मायनस 1 अशा फॉर्ममध्ये. एक्स रेस टू द पॉवर 3/2 मायनस 1 मायनस ऑफ सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह किंवा डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स किती, सेक एक्स इंटू इट इज टॅन एक्स. Okay, derivative of sec x is always sec x into tan x, and this is nothing but the derivative of that function. हा झाला आपला फायनल डेरिव्हेटिव्ह. किंवा एक्झाम्पल नंबर 5, लेट y इक्वल्स टू एक्स रेस टू द पॉवर 3/2 प्लस लॉग एक्स मायनस कॉस एक्स. आता आपण काय करूया या एक्झाम्पलमध्ये, जस्ट सर्वांनाच माहिती आहे की आपण फर्स्ट स्टेप तेच लिहितो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मी ते न लिहिता आता डायरेक्टली या साईडला डेरिव्हेटिव्ह घेतो. इट इज डी वाय बाय डी एक्स इक्वल्स टू इट इज डी डी एक्स ऑफ प्रत्येक टर्मचा डेरिव्हेटिव्ह लिहिणार आपण एक्स रेस टू द पॉवर 3/2 प्लस लॉग एक्स मायनस इट इज कॉस एक्स. ओके,
तर या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह लिहिण्यासाठी आता परत एकदा ॲडिशन सबट्रॅक्शन आलेले आहे, म्हणजे प्रत्येक टर्म्सला आपण डेरिव्हेटिव्ह सेपरेट करतो. तर प्रत्येकाला डेरिव्हेटिव्ह सेपरेट केला तरी चालतो, किंवा आता यानंतर तुम्ही डायरेक्ट आता माहीतच आहे की तुम्ही या प्रत्येक फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेऊ शकता. जर मध्ये प्लस असेल तर प्लसच ठेवा, मायनस असेल तर मायनसच ठेवा. म्हणजे ते असं, आता या पहिल्या फंक्शनचा विचार केला तर ते पॉवर फंक्शन आहे. पॉवर फंक्शनचा फॉर्म्युला कोणता? हा n इंटू एक्स एस टू द पॉवर n-1. म्हणून बाय दॅट फॉर्म्युला मी डायरेक्ट लिहितो, किंवा तुम्ही डायरेक्ट लिहिण्याची स्टेप आता समजून घेऊ शकता अशा पद्धतीने. 3/2 इंटू इट इज एक्स एस टू द पॉवर 3/2 - 1 प्लस लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह नॅचरल लॉग आहे, त्याचा डेरिव्हेटिव्ह नेहमी करता लिहायचा असतो 1/x मायनस कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह सगळ्यालाच माहिती आहे, फॉर्म्युला लिहिलेला आहे वहीमध्ये. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो मायनस ऑफ साइन एक्स. ओके, मी फक्त सेपरेट करण्याची जी स्टेप होती ती रिमूव्ह केली आणि डायरेक्ट ॲन्सरवर पोचलो. इट इज 3/2 एक्स एस टू द पॉवर 3/2 - 1 होतात 1/2. तुम्ही कॅल्क्युलेशन्स करून पाहू शकता. प्लस 1/x मायनस इंटू मायनस प्लस दिस इज द साइन एक्स अँड दिस इज अवर रिक्वायर्ड सोल्युशन और फायनल आन्सर. दिस वॉज द एक्झाम्पल नंबर 5. प्रोडक्ट अँड क्वेश्चन्सवर फर्स्ट एक्झाम्पल असं असणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल सोल्युशनमध्ये घेतो मी फर्स्ट एक्झाम्पल. लेटस सपोज दॅट आधी सांगितलं होतं जेही दिलेलं असेल फंक्शन त्याला वायने डिनोट करा, कोशंट असो, प्रोडक्ट असो किंवा ॲडिशन असो. ओके, आता या फंक्शनचा विचार जर केला समजा तर हे आपल्याला स्ट्रेट फॉरवर्ड डिफरन्शिएट तर करणारच आहे आपण. त्यानंतर मी एक वाक्य लिहितो, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. ओके, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड, दोन्ही साईडला आपण आता त्याला डिफरन्शिएट करणार आहे. मग डिफरन्शिएट जर केलं तर सांगितलं होतं की हा डी डी एक्सचा ऑपरेटर तो दोघांनाही अप्लाय करायचा. या साईडलाही डी डी एक्स आणा आणि या साईडला सुद्धा डी डी एक्स अप्लाय करा. म्हणजे या साईडला पण डी डी एक्स आला, या साईडला पण डी डी एक्स आला. आता काय होईल? एक्स क्यूब इंटू लॉग ऑफ एक्स. ओके, मग आता हे जे फंक्शन आलेलं आहे इट इज द प्रोडक्ट ऑफ टू फंक्शन. प्रोडक्ट ऑफ टू फंक्शन्स, त्यातलं पहिलं फंक्शन आहे त्याला मी नाव यू देतो आणि दुसरं फंक्शन जे आहे त्याला नाव मी व्ही देतो. आणि यू इंटू व्ही सारखं जर दिसते तर आपलं फर्स्ट ऑफ ऑल पहिलं काम काय असणार आहे की हा जो फॉर्म्युला आहे प्रोडक्टचा, या प्रोडक्टच्या फॉर्म्युल्यामध्ये ज्या ठिकाणी यू असेल त्या ठिकाणी एक्स क्यूब लिहा आणि ज्या ठिकाणी व्ही असेल त्या ठिकाणी लॉग एक्स लिहा. ही झाली आपली बेसिक फर्स्ट टर्म. फक्त फर्स्ट टर्ममध्ये तेवढंच काम करायचं की ज्या ठिकाणी एक्स यू दिसतो त्या ठिकाणी एक्स क्यूब लिहायचं आहे आणि ज्या ठिकाणी व्ही दिसतो त्या ठिकाणी लॉग एक्स लिहायचं. मी फर्स्ट स्टेप तयार करून घेतो, दॅट इज यू म्हणजेच काय, एक्स क्यूब जसाच्या तसाच इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ, कोणाचा डेरिव्हेटिव्ह? इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. लॉग एक्स म्हणजे आता सेकंड फंक्शन. ओके, प्लस तर प्लस ओके व्ही म्हणजेच कोण? लॉग एक्स. मग आता लॉग एक्स जसाच्या तसा ठेवा इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन कोणतं आहे? एक्स क्यूब. तर एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह. ओके, मग हा झाला रूल की फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. त्यामध्ये यूला फर्स्ट म्हणा, व्हीला सेकंड म्हणा. ओके, तर आता फक्त आपल्याला फॉर्म्युला अप्लाय करायची आवश्यकता आहे. तर लॉग एक्स हा स्टँडर्ड फंक्शन आहे. स्टँडर्ड फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह नोन आहे, इट इज 1/x. आणि राहिला प्रश्न एक्स क्यूबचा. तर एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह किती? तर तो आपण एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह सॉल्व आउट करू शकतो एक्स रेस टू द पॉवर n ने. हा पॉवर फंक्शनचा फॉर्म्युला, इट इज nx रेस टू द पॉवर n-1. मग nx रेस टू द पॉवर n-1 असेल तर बाय पॉवर फंक्शन याचा डेरिव्हेटिव्ह तुम्हाला कॅल्क्युलेट करता येतो. फर्स्ट ऑफ ऑल एक्स क्यूब रिमेन्स ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स इज नोन किती? इट इज 1/x प्लस लॉग एक्स अगेन सेम किंवा जसाच्या तसाच, दॅट इज लॉग एक्स ॲज इट इज इंटू एक्स क्यूब. एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह किती? तर तो तिकडे 3 टाइम्स एक्स रेस टू द पॉवर 3-1 आणि 3-1 सर्वांनाच माहिती आहे, इट बिकम्स जस्ट 2. ओके, इट इज 3-1. अगेन एक्स क्यूब आणि 1/x आहे. तर यामधला हा 1 टाइम्स एक्स, हा 3 टाइम्स एक. 1 टाइम्स एक्स जर कॅन्सल झाला, यातले एक एक्स कॅन्सल होईल आणि उरतील 2 टाइम्स एक्स, म्हणजे इट रिमेन्स एक्स स्क्वेअर प्लस हा 3 समोर घेतो, इट इज 3 इंटू लॉग एक्स इंटू अगेन 3-1 इट इज 2, दॅट इज अगेन एक्स स्क्वेअर. परत एकदा लॉजिक जर घेतलं किंवा थोडं लॉजिक लावलं तर एक्स स्क्वेअर आणि एक्स स्क्वेअर या टर्म दोन टर्म्समध्ये सारखा दिसतो. जी टर्म सारखी दिसते ती टर्म्स आपण नेहमी करता ब्रॅकेटच्या बाहेर घेतो, म्हणजे एक्स स्क्वेअरला बाहेर घ्या, उरते काय ब्रॅकेटमध्ये? इट इज 1 + 3 टाइम्स लॉग एक्स. दिस इज द फायनल आन्सर. ओके,
नाव द एक्झाम्पल नंबर 8. एक्झाम्पल नंबर 8 मध्ये परत एकदा लेट y इज इक्वल्स टू ई रेस टू द पॉवर एक्स इंटू टॅन एक्स. जेही पूर्ण आलेलं आहे त्याला आपण असं डिनोट करणार y इज इक्वल्स टू ई रेस टू द पॉवर एक्स इंटू टॅन एक्स. ओके, परत हा प्रोडक्ट आहे दोन फंक्शनचा. हे झालं एक्सपोनेन्शियल फंक्शन आणि हे झालं ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन. त्याला टँजंट फंक्शन म्हणतात किंवा टॅन एक्स म्हणतो आपण. तर परत एकदा इट इज यू इंटू व्ही, म्हणजेच कोणता रूल अप्लाय करायचा आहे, परत एकदा प्रोडक्ट रूल अप्लाय करायचा आहे. खूप सिम्पल आहे. प्रोडक्ट रूल अप्लाय करायचं असेल, पण बिफोर दॅट आपलं जे स्टेटमेंट आहे ते मी परत एकदा रिपीट करतो. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. ओके, तर डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स घेऊन मी त्याला परत कॅल्क्युलेट करतो अशा पद्धतीने. लेट अस सपोज दोन्ही साईडला मला डिफरन्शिएट करायचं आहे, म्हणजेच डी डी एक्स हा ऑपरेटर अप्लाय करायचा आहे. इट इज डी वाय बाय डी एक्स दॅट इज इक्वल्स टू इट इज डी डी एक्स ऑफ, हे परत एकदा इकडे पण डी डी एक्स मी अप्लाय करतो. इट इज ई रेस टू द पॉवर एक्स इंटू टॅन एक्स. म्हणजे हा सुद्धा दोन फंक्शनचा प्रोडक्टच आहे. मग दोन फंक्शनचा प्रोडक्ट आला असेल तर इट इज यू इंटू व्ही. ओके, इट इज यू अँड इट इज व्ही. मग आता यू इंटू व्ही जर असेल तर तो या फॉर्ममध्ये. ठीक आहे, कसं असणार आहे आता लक्ष द्या. इट इज इक्वल्स टू, तर आपलं पहिलं काम काय असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला यू दिसतो त्या ठिकाणी ई रेस टू द पॉवर एक्स अप्लाय करा. ज्या ठिकाणी व्ही दिसतो त्या ठिकाणी टॅन एक्स पुट करा. तोही कोणत्या फॉर्म्युल्यामध्ये, तर फर्स्ट ऑफ ऑल प्रोडक्टच्या फॉर्म्युल्यामध्ये. ओके, सर मी प्रोडक्ट घेतला आता तर काय होईल. ओके, प्रोडक्टसाठी रूल कसा, सेम फॉर्ममध्ये. इट इज फर्स्ट फंक्शन म्हणजे ई रेस टू द पॉवर एक्स ॲज इट इज इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन. सेकंड फंक्शन म्हणजेच कोण, टॅन एक्स. दिस रिमेन्स ॲज इट इज प्लस, मध्ये प्लस आहे प्लस ठेवा. व्ही, व्ही मीन्स टॅन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ यू. डेरिव्हेटिव्ह ऑफ यू म्हणजेच काय, ई रेस टू द पॉवर एक्स. तर डेरिव्हेटिव्ह ऑफ यू जर घेतला तर तो येतो ई रेस टू द पॉवर एक्स. ओके, अगेन इक्वल्स टू ई रेस टू द पॉवर एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स. हा फॉर्म्युलाच आहे ऑलरेडी लिस्टमध्ये सापडेल. दिस इज डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स. सर्वांना माहिती आहे किती येतो तो, दॅट इज सेकंड स्क्वेअर एक्स प्लस tan x into derivative of e raised to the power x, exponential function. Therefore derivative of e raised to the power x is again e raised to the power x. परत या दोन्ही ठिकाणी e raised to the power x हा सेम येतो. टेक इट आउटसाइड. e raised to the power x इज आउटसाइड इंटू फर्स्ट टर्ममध्ये उरतं शिल्लक सेकंड स्क्वेअर एक्स प्लस सेकंड टर्ममध्ये शिल्लक उरलेला आहे दॅट इज टॅन एक्स. अँड दिस इज नथिंग बट द डेरिव्हेटिव्ह ऑफ द गिव्हन फंक्शन, दॅट इज. Now example number 9, त्याचं सोल्युशन. फर्स्ट एक्झाम्पल नंबर 9 इज साइन एक्स डिवायडेड बाय लॉग एक्स. ओके, तर आता जर विचार केला या दोघांचाही, समजा साइन एक्स अपॉन लॉग एक्स इट इज नथिंग बट द यू डिवायडेड बाय व्ही टाईप. म्हणजे 100% माहिती आहे की कोशंट रूल अप्लाय होणार आहे. म्हणजे इट इज द एक्झाम्पल ऑफ कोशंट रूल. मग आता कोशंट रूलमध्ये आलो तर अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड. देअरफॉर वी अप्लाय द ऑपरेटर दॅट इज डी डी एक्स. हा ऑपरेटर अप्लाय करू दोन्ही साईडला. तर हा झाला असता डी वाय बाय डी एक्स दॅट इज इक्वल्स टू डी डी एक्स ऑफ, काय येईल आता ऑपरेटर, डी डी एक्स ऑफ एक्झाम्पल आहे साइन एक्स डिवायडेड बाय लॉग एक्स. मग आता स्ट्रेट फॉरवर्ड साइन एक्स अपॉन लॉग एक्स जर आला असेल तर जिथे यू दिसतो तिथे साइन एक्स रिप्लेस करा या फॉर्म्युल्यामध्ये, आणि ज्या ठिकाणी व्ही दिसतो त्या ठिकाणी लॉग एक्स अप्लाय करा या फॉर्म्युल्यामध्ये. म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड यूची जागा साईनला द्यायची आणि व्हीची जागा लॉगला द्यायची, जेही आपल्या या एक्झाम्पलमध्ये आलेले आहेत. म्हणजे मी फक्त तो फॉर्म्युला घेतो स्ट्रेट फॉरवर्ड. किती, फर्स्ट ऑफ ऑल व्ही म्हणजेच किती आहे, लॉग एक्स. ओके, व्ही म्हणजेच लॉग एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ, व्ही म्हणजेच लॉग एक्स येतो आणि इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ यू म्हणजेच कोण, साइन एक्स मायनस यू मीन्स साइन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही मीन्स लॉग एक्स. आणि थोडंसं जर ऑब्झर्व केलं समजा तर टर्म्स फक्त इंटरचेंज करायचे आहेत. चेक करा, या ठिकाणी व्हीची जागा यूने घेतलेली आहे तर इकडे ते दोघंही इंटरचेंज झालेले आहेत. यू इकडे येतो, व्ही तिकडे जातो. म्हणजे पाठ करायची काही जेवढी आवश्यकता नाही. एक टर्म समजली समोर आपण फटाफट शॉर्टकट लिहू शकतो. ओके, दॅट इज साइन एक्स आणि इकडे लॉग एक्स इंटरचेंज झाले असतील आणि डिवायडेड बाय व्हीचा स्क्वेअर. व्हीचा स्क्वेअर मीन्स व्ही इज हिअर. व्ही म्हणजेच कोण आहे, लॉग एक्स. मग लॉग एक्सचा स्क्वेअर.
आता एकच टर्म राहिली शेवटची, दॅट इज फक्त यांचे डेरिव्हेटिव्ह लिहायचे. तर डेरिव्हेटिव्ह लिहिणार मी आता. इट इज लॉग एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स इज वेल नोन फॉर्म्युला, दॅट इज कॉस एक्स मायनस साइन एक्स अगेन ॲज इट इज, त्याला असंच ठेवूया. इट इज साइन एक्स ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स इज 1/x डिवायडेड बाय इट इज लॉग एक्स होल स्क्वेअर. ओके, असे ठेवलं तरी चालते, किंवा तुम्हाला अजून कॅल्क्युलेशन्स करायचे असतील तर या 1/x साठी तुम्ही कॅल्क्युलेशन्स करू शकता. दिस इज नथिंग बट द dy/dx. आपला मेन टार्गेट असतं फक्त डिफरन्शिएशन सॉल्व करणे किंवा एक्झाम्पल्स घेणे. ओके, नाव द लास्ट एक्झाम्पल इज दॅट इज नथिंग बट द 10 नंबर. y इज इक्वल्स टू रूट एक्स डिवायडेड बाय a रेज टू द पॉवर x. परत एकदा डिव्हिजन आहे म्हणजेच कोणता रूल? क्वोशंट रूल. तो क्वोशंट रूल मी या ठिकाणी नोट डाऊन केलेला आहे. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑन बोथ साईड. दोन्ही साईडला ते वाक्य आपलं परमनंट आहे. dy/dx इज इक्वल्स टू, सांगू शकता मला किती? जिथे यू दिसतो तिथे रूट एक्स लिहा, जिथे व्ही दिसतो तिथे a रेज टू द पॉवर x लिहा त्या फॉर्म्युल्यामध्ये. म्हणजेच काय होईल? व्ही मीन्स a रेज टू द पॉवर x इंटू ddx ऑफ रूट एक्स. मी आत्ता सांगितलं की हे दोघं पुढे जर गेलं तर काय करायचं? हे दोघं एकमेकांसोबत इंटरचेंज करायचे. म्हणजेच व्हॉट वी कॅन से दॅट इज रूट एक्स इंटू इट इज ddx ऑफ a रेज टू द पॉवर x. थोडंसं इंटरचेंज केलं की लगेच येऊन जातं. ओके, मल्टिप्लिकेशनमध्ये किंवा प्रोडक्ट रूलमध्ये पण तसंच आहे, फक्त फर्स्ट टर्म लक्षात असायला हवी. इट इज व्ही स्क्वेअर. व्हॉट इज व्ही हिअर? व्ही इज नथिंग बट द a रेज टू द पॉवर x, इट इज होल स्क्वेअर. ओके, नाव वी सॉल्व दिस. फक्त डेरिव्हेटिव्ह लिहायचे आहेत. आता फॉर्म्युले वे प्रिपेअर पाहिजे. इट इज a रेज टू द पॉवर x इंटू रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती? 1/2 टाइम्स रूट एक्स मायनस रूट एक्स अगेन ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ a रेज टू द पॉवर x इज a रेज टू द पॉवर x इंटू लॉग ए. हा एक बेसिक फॉर्म्युला आहे. ओके, अगेन डिवाइडेड बाय a रेज टू द पॉवर x, इट इज होल स्क्वेअर. कितना आता है? किती येतं? a रेज टू द पॉवर x होल स्क्वेअर. and this is nothing but the required one, but here a raised to the power x, a raised to the power x is same, take it outside. a raised to the power x, a raised to the power सारखा आहे, त्याला बाहेर घेऊ. again in bracket it is 1/2 times root x minus root x into it is log a. हा उरतो आणि डिवायडेड बाय किती? a raised to the power x होल स्क्वेअर. हा 2 टाइम्स आहे किंवा स्क्वेअर असल्यामुळे हा 2 वेळेस येतो आणि हा 1 वेळ, तर 1 टाइम्स कॅन्सल होईल, तिथे 1 टाइम्सच उरेल. आणि शेवटचा फायनल आन्सर ते असं असेल. इट इज इक्वल्स टू 1/2 टाइम्स रूट एक्स. ओके, 1/2 टाइम्स रूट एक्स मायनस रूट एक्स इंटू इट इज लॉग ए. दिस इज नथिंग बट द dy/dx and whole divided by a raised to the power x.